नमस्कार. मी चित्रपट निर्माता दिग्दर्शक अरुण कचरे. काळूबाईच्या नावाने चांगलं, बळीराजाचं राज्य होते, कुंडमौली, मळगंगा असे माझे 3 चित्रपट. कृणाल म्युझिक कॅसेटचा मी मालक म्हणा, पार्टनर म्हणा. जवळजवळ माझ्या लेखणीतून 2,500 गीतं मी देऊ शकलो त्या याच्यामध्ये. अजूनही मी गीतं लिहू शकतो, 5-10 हजार गाणी लिहू शकतो, अजूनही 10-20 चित्रपट तयार करू शकतो, अजूनही 5-10 लाख गाणी रेकॉर्डिंग करू शकतो. पण तिथे अरुण कचरेच मोठा होणार होता, समाज मोठा होणार नव्हता. आणि ज्या वेळेला शेतकरी 2000 सालापासून आत्महत्या करायला सुरुवात करू लागला, त्यावेळेला मी ठरवलं की अरे आमचे हरलेल्या शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा देण्याची गरज आहे. शेतकऱ्याला शेतकऱ्याची किंमत कळलेली नाही. आपण स्वतः जाऊन शेतामध्ये काम करणं गरजेचं आहे. मी राबलेलं बघून मी शेतामध्ये काम करताना माझ्या शेतकऱ्यांच्या मित्रांच्या मुलांनी जर मला पाहिलं तर आमची शेतकऱ्याची मुलं नोकऱ्यांच्या मागे न राहता उत्तम शेती कशा प्रकारे करू शकतात, सेंद्रिय शेती कशी करू शकतात, आणि हे सेंद्रिय शेतीच्या जोडीला आम्हाला शेळीपालन, पशुपालन कसं करू शकतो. आणि कुणी शेळीपालन केलं म्हणून आपल्याला करायचं नाही, तर कोणत्याही व्यवसायात जाताना आपलं अस्तित्व आम्हाला उभं करायचं आहे. मी ज्यावेळेला 11 वर्ष डोक्यावर पाट्या घेऊन भाजी विकली तर माझं अस्तित्व उभं केलं. कॅसेट इंडस्ट्रीत मी माझं अस्तित्व उभं केलं. फिल्म इंडस्ट्रीमध्ये मी माझं अस्तित्व उभं केलं. आणि गेली 6 वर्ष आली शेती करतोय, तिथेही माझं अस्तित्व मी उभं केलं. कारण मी माझ्या मनाला प्रश्न विचारतो, हा अधिकार तुला दिला कोणी? हे जोपर्यंत आम्ही आमच्या मनाला प्रश्न विचारू शकत नाही तोपर्यंत आम्ही व्यवसायात प्रगती करू शकत नाही. म्हणून कुठल्याही उद्योगात जाताना तळामुळापर्यंत आम्हाला उद्योग उभा करताना आम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि मग आम्हाला शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन जर महात्मा गांधीजींनी कित्येक वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, शेळी ही गरिबाची गाय आहे. अस्तित्वात आम्ही आणलं का? ते आचरणात आणलं का? ऐकलं, वाचलं आणि विसरून गेलो. आचरणात आणण्याची गरज आहे. ते विचार आम्हाला थोरा मोठ्यांचे विचार सगळे पुढे आणण्याची गरज आहे. आज शेळी ही गरिबाची निश्चित गाय आहे. शेळीने परिवारांचे, शेतकरी गरीब कुटुंबांचे, परिवारांचे, प्रपंचाचे गाडे रेटलेले आहेत, त्या प्रपंच फुलवलेलं आहे, हे आम्ही विसरता कामाचं नाही. म्हणून मी शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन आणि खिल्लार गाई यांचा मी हे करून गोठा तयार केला. तो का केला? तर शेती नुकतं आपण कोण करतोय म्हणून आपल्याला करायचं नाही, तर आम्हाला शेळीचं संगोपन कळलं पाहिजे. आम्हाला शेळीची मानसिकता कळली पाहिजे. तिला प्रसन्न ठेवण्यासाठी गोठ्याच्या रचना कशा असाव्या. म्हणजे शेजाऱ्याने गोठा बांधला म्हणून आम्हाला गोठा नाही. मी ज्या एरियामध्ये मी उद्योग उभा करतोय त्याच्या अवतीभोवतीचं परिसराचं वातावरण आम्हाला लक्षात घेऊन आम्हाला गोठे उभे, आमचा दिवस उगवतो कुठे, मावळतो कुठे, मग गोठ्याच्या रचना कशा असाव्या. मी तुम्हाला वास्तुशास्त्र सांगणार नाही, पण पशूंना काय गरजेचं आहे, ऊन, वारा, हवा ह्याची गरज आहे. त्यामुळे गोठ्याच्या लांबी रुंदी कशी असावी हे सगळं आम्हाला लक्षात घेऊन अभ्यास करून शेळीचं गोठा बांधण्याची गरज आहे. चाऱ्याचं नियोजन, ओल्या चाऱ्यातले प्रकार कोणते, सुक्या चाऱ्यातले प्रकार कोणते, झाडपाल्यातले कोणते. नुकते आम्हाला बकरी किंवा मटण विकून आम्हाला मोठं व्हायचं नाही, तर काळाच्या ओघाने आम्हाला आयुर्वेदिक दूध तयार करावं लागेल. ह्या दुधाला कुठे कुठे मागणी आहे, खूप मागणी आहे, पण आम्ही तिकडे दुर्लक्षित करतो. मग त्यासाठी चाऱ्याचं नियोजन, तो शेळीला चारा लागतो किती, दिवसभरामध्ये शेळीला चारा लागतो किती, आणि दिवसभरातल्या टेम्परेचरमध्ये, तिन्ही ऋतूतल्या टेम्परेचरमध्ये ओला किती द्यायचा आहे, सुका किती द्यायचा आहे, ह्या सगळ्याचा आम्हाला अभ्यास करावा लागेल. शेळीची नुकतं जमा खर्च, आम्ही गुंतवणूक किती केली, उत्पादन किती निघतंय, त्या पिल्लांचं संगोपन कसं करतोय, ह्या सगळ्याचं आम्हाला भान ठेवून शेळीच्या अगदी शेळीला आम्ही कुणी गोटे केलेत म्हणून नाही, तर आम्हाला शेळी किती वयाची असावी, तिला कधी बोकड हिटवर आल्यावर कधी बोकड तिचा दाखवायचं, किती मांस तिला जिरवायचे, तो बोकड देखील किती वयाचा असावा, त्याची बॉडी लँग्वेज काय असावी, शेळीची बॉडी लँग्वेज काय असावी, कोणता बोकड शेळीवरती कोणता दाखवला पाहिजे. आणि ह्या सगळ्याचा विचार करून मग शेळी ज्यावेळेला गाभ जाते त्यावेळेला तिच्या डिलिव्हरीचं आम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे, तिची अनुवंशिकता जपणं गरजेचं आहे. ह्यासाठी सगळा अभ्यास करण्याची गरज आहे. आणि तो आम्ही इथे सगळा हे करून इतर शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. प्रत्येक रविवारी प्रॅक्टिकली लेक्चर असते इथे, 8-8, 7-7, 8-8 तास शेती आणि शेतीला जोडधंद्याचे आम्ही इथे सगळं प्रशिक्षण दिलं जातं म्हणा. आणि शेळी नुकती आपल्याला पाळायची नाही, तर शेळीच्या दुधाचा तर फायदा करायचा आहे, बकरी विकायची आहेत, पण शेळीच्या लेंडी मुतापासून आपल्याला औषधं तयार कशी करता येतील, आपल्याला अनेक उद्योग कसे उभे करता येतील. तर हा झाला पशुपालन. शेतीला अजून जोडधंदे आपण कुक्कुटपालन करू शकतो, आपण शेततळ्यांची गरज असते, मत्स्यपालन करू शकतो, ॲग्रो टुरिझममध्ये जाऊ शकतो. ह्या सगळ्याच आपल्याला लक्ष घेऊन यासाठी शेतकऱ्याला शेतकऱ्याची किंमत कळणं गरजेचं आहे. तो याच कुळात का जन्माला आला, या वंशात का जन्म झाला, या आईबापापोटी का जन्माला आला, हे सगळं आम्हाला पाडतोडून पाहावं लागेल. आणि मग आम्ही मागणी पुरवठ्याचा विचार करून मग शेतीला जोडधंदे कसे उभे करू शकतो. आज माझ्याकडे सेंद्रिय मटणाची मागणी एवढी आहे की ती मी सेंद्रिय मटण ही संकल्पना माझी आहे, परंतु आज लोकांना ती त्याची टेस्ट, त्याची चव, बाहेरचं केमिकलचं 1 किलो खाण्यापेक्षा हे अर्धा किलो खा. थोडीशी वस्तू महाग आहे,
परंतु मनावरती कंट्रोल करूनची नाही सगळ्या गोष्टी. आमचं आरोग्य ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि शेतीला जोडधंदे जोपर्यंत आम्ही उभं करत नाही तोपर्यंत आता आम्हाला हतबल होऊन जमणार नाही. आम्हाला आमच्या पायावरती उभं राहावं लागेल. कोण देईल आम्हाला किंवा आमची कर्जमाफी होईल ही अपेक्षा करण्यापेक्षा आम्ही बळीराजाच्या कुळात जन्माला आलोय, त्या मी कुणापुढे हात पसरण्यासाठी आलेलो नाही. आणि हा दिलासा ज्यावेळेला मी शेतामध्ये राबतो, मी माझ्या आयुष्यातले क्षण वेचतो, विधिलिखित आयुष्य जे मला मिळालेलं आहे त्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा अर्थ मी समजून घेतलाय, प्रत्येक क्षणाचं महत्त्व समजून घेतलंय, प्रत्येक क्षणातली सुखदुःख मी समजून घेतलेत आणि म्हणून मी मोठा होऊ शकलोय म्हणा. आणि सुखी समाधानी जीवन कसं जगता येतं शेतकऱ्याला हे आम्ही इथे करून दाखवलेलं आहे. अन्य भागातून, परदेशातून, लंडन, दुबई, दिल्ली, गुजरातपासून किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे येत आहेत आणि प्रशिक्षण घेऊन जात आहेत म्हणा. आणि शेळी ही खरोखर गरिबाची गाय आहे. आपल्याला काळाच्या ओघाने शेतीला जोडधंदे उभे करणं हे गरजेचं आहे, हतबल होऊन उपयोगाचं नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्या जगामध्ये अरुण कचरे इतका श्रीमंत माणूस कोण नाही आहे. उद्योगाने, पैशाने अनेक लोक मोठी होतील. जर तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल तर मनाची श्रीमंती आम्हाला वाढवणं गरजेचं आहे, मनाशी मैत्री करणं गरजेचं आहे, मनाला गुरु करणं गरजेचं आहे. मन प्रफुल्लित राहिलं तर डोंगरासारखी संकट आम्ही पार करू शकतो आणि जगावर राज्य करू शकतो. एकदा तुम्ही नर्वस झाला, खचला, गुडघ्यात गळे घातले की आत्महत्येला प्रवृत्त झाला. म्हणून मन प्रफुल्लित ठेवणं सगळ्यात मोठी संपत्ती आमचा परिवार आहे. परिवाराला सुखी समाधानी जीवन जगता कसं येतं हे इथे मी माझे अनुभव तुम्हाला पुढे सांगितले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळूबाईच्या नावानं चांग बोल. यशवंत नगरी न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ.